वेलकम बॅक टू TH. गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. सकाळचे वाजले 7:30 आणि मी आता आलेली आहे साईनाका इथे. आता आपण चाललेलो आहोत अंबाजोगाई रोडवरती, कारण की आपल्याला जायचं बीड इथे. तर चला तर मग. कपिल धारा जवळ आलेली आहे मी आणि इथं मनमथ स्वामी यांचं देवस्थान सुद्धा आहे. तर चला तर मग बघूया. आणि इथं वॉटरफॉल पण आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की मंदिराच्या बाहेर म्हणजे परिसरामध्ये किती मस्त दुकानं सुद्धा आहेत. नारळ वगैरे, परत असे हे असते छोटे छोटे दुकान आहेत. किती रुपये? 20 रुपयाला आहे, 5 रुपयाला बेल. मित्रांनो, तर देवाचं दर्शन झालेलं आहे. आपण तिकडे बघू शकता की वॉटरफॉल सुद्धा आहे, धबधबा. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता की हे जे वॉटरफॉल आहे कपिल धार आहे. तर मध्ये रेनबो पण आपल्याला दिसते, खूप मस्त आहे. पण आता हे सध्या थोडंसंच आहे इथं पाणी. मेनली तर मान्सूनमध्ये जास्त असतं, म्हणजे की पावसाळ्यामध्ये. तर मी तुम्हाला सांगितलं इथं तुम्ही पावसाळ्यामध्येच व्हिजिट करा, खूप मस्त लोकेशन असते. मी पण करेनच नक्की. आता थोडंसं पाणी कमी आहे इतकंच सांगू शकते. आता नाश्त्याकडे तुम्हाला दिसतच असतील पोहे माझ्या समोर, एकदम छान पोहे. मी धारूरमध्ये आलेली. आता इथून चाललेली आहे मी अंबाचोंडी इथं, कारण की मला धारूरचा जो मी व्हिडिओ केला होता किल्ल्याचा, त्याच्याखाली मला खूप जास्त कमेंट्स आले की तुम्ही अंबाचोंडी मंदिर पण कवर करायला पाहिजे होतं म्हणून. तर मी आता तेच कवर करायला जाणार आहेत, पण अगोदर नाश्ता करणार आहे. तुम्ही पण या मग. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत अंबाचौंदी मंदिराच्या परिसरामध्ये. आपण बघू शकता इथे वेळेस खूप मस्त बालाघाट पर्वत पण लागला, एकदम मस्त आहे. आणि हे जे मंदिर आहे ते बालाघाट पर्वताच्या पायथ्याशी आहे. आता आपण मंदिराचं दर्शन घेणार आहोत. तर चला तर मग. मंदिराच्या अपोजिट साईडला इथं असं पाणी वगैरे आहे. आपण याला तळ तर नाही म्हणू शकत, पण पॉइंट म्हणू शकतो आपण. या मंदिराच्या परिसरामध्ये किती शांतता आहे. अंबाचौंडी माता ही नवसाला पावणारी देवी आहे. या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये लाखो भाविक इथे दर्शनासाठी येतात. त्याचबरोबर हे मंदिर निसर्गाच्या सौंदर्यामध्ये वसलेले आहे. अंबाचौंडी मंदिराचं दर्शन घेऊन झालेलंच आहे, पण तिथून असं पायऱ्या आहेत. मग स्टेप्स खाली आलं. इथे एकदम मस्त नितळ पाणी आहे. तुम्हाला मी पाण्याचा आवाज ऐकवते. तर हे तर मंदिर खूप मस्त होतं. अंबाचौंडी मंदिर एकदम मस्त. आणि ह्याचा परिसर जर बघायला गेलं तर एकदम छान होतं. पाण्याचा आवाज पण मी तुम्हाला ऐकवला, एकदम छान होता. आता आम्ही इथून निघालो आहे बीडमधल्या कंकालेश्वर मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. आणि तिथला इतिहास खूप प्राचीन आहे हे आपल्याला माहितीच आहे. तर चला तर मग बघूया.